एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे राज्यामध्ये सत्तानाट्य रंगलं होतं आणि तेव्हाही ईडीनं पत्राचाळ प्रकरणामध्ये राऊत यांची 10 तास चौकशी केली होती. राज्यामध्ये नवं सरकार स्थापन झाल्यानंतर ईडीच्या रडारावर आलेले पहिले नेते म्हणजे संजय राऊत ठरले. पण हे सुद्धा पाहायला हवं की राऊतांनंतर ईडीच्या रडारावर राज्यातले कोणते मोठे नेते असू शकतात. याच्यातले पहिले म्हणजे माजी परिवहन मंत्री अनिल परब. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडानंतर शिवसेनेला अक्षरशः खिंडार पडले. अनेक आमदार खासदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात गेले. ईडीच्या रडारवर आलेल्या अर्जुन खोतकर यांनी ही शिंदे गटाची वाट पकडली. पण या सगळ्यामध्ये अनिल परब मात्र उद्धव ठाकरेंसोबतच आहे. तर मे 2022 मध्ये अनिल परब यांच्या घरावर ईडीनं छापा मारला होता आणि तेव्हा सचिन वाझे यांनी परब यांच्यावर केलेले खंडणीचे आरोप चांगलेच गाजले होते. पण त्याही पेक्षा महत्वाचं कारण होतं ते म्हणजे साई रिसॉर्ट प्रकरण. ज्या जागेवर हे रिसॉर्ट उभारे ती जागा शेतजमीन असूनही तिथे रिसॉर्ट बांधण्यात आल्याचा आरोप परबान पडला. सचिन वाझेंचे खंडणीचे आरोप आणि साई रिसॉर्ट प्रकरण याच आधारे ईडी आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली परब यांच्या भोवतीचा चौकशीचा ससेमिरा आणखी कडक करू शकतं असं सांगितलं जात आहे. त्यानंतर विरोधी पक्षनेते अजित पवार. महाविकास आघाडीच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री पद भूषवलेल्या अजित पवारांनी कामाचा धडाका लावला होता. सरकार बदलल्यानंतर त्यांच्यावर विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी देण्यात आली आणि त्यांनी लगेचच अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या भागांचा दौरा केला. मात्र या सगळ्यामध्ये अजित पवार यांच्या मागेही ईडीच्या चौकशीचा फेरा हा आहे. सिंचन घोटाळ्यातल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अजित पवार ईडीच्या रडारावर आहेत. सोबतच सचिन वाझे प्रकरणामध्ये दर्शन घोडावरच्या मार्फत वसुली केल्याचे आरोप जे आहेत ते अजित पवार यांच्यावर करण्यात आले. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंधित प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंग विरोधी कायद्यानुसार ईडीनं जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यावर कारवाई केली होती. कारखाना खरेदीसाठी जरंडेश्वर शुगर मिल्स प्रायव्हेट लिमिटेड कडून भरभक्कम निधी मिळाला जो अजित पवार आणि सुनेत्रा पवारांच्या स्पार्किंग सॉइल प्रायव्हेट लिमिटेडनं पुरवला होता असा आरोपही ईडीकडून करण्यात आला. सोबतच अजित पवार यांच्या बहिणीसह इतर निकटवर्तीयांच्या निवासस्थानावर ईडी आणि इन्कम टॅक्सचे छापे पडले होते आणि त्यामुळेच विरोधी पक्षनेते असणारे अजित पवार हे ईडीच्या रडारवर येऊ शकतात अशी चर्चा. त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय राजकारण सुरू झालं की पटेल यांचं नाव अक्षित होत होतं. पटेल राष्ट्रवादीसाठी राज्य आणि केंद्रीय पातळीवर अत्यंत महत्वाचे नेते. अगदी 10 दिवसांपूर्वीच 21 जुलै 2022 ईडीनं प्रफुल्ल पटेल यांच्या वरळीतल्या घरावर जप्तीची कारवाई केली. ऑक्टोबर 2019 ईडीनं त्यांची 12 तास चौकशी केली होती. वरळीला सीजी हाऊस नावाची मोठी बिल्डिंग आहे आणि या इमारतीच्या बांधकामाआधी त्या जागेवर एक जुनी बिल्डिंग होती जी गँगस्टर इकबाल मिर्ची याच्या मालकीची असल्याची माहिती समोर आली होती. या जुन्या बिल्डिंगचं रिकन्स्ट्रक्शन प्रफुल्ल पटेल यांच्या कंपनीनं केलं होतं. पटेल यांनी हा व्यवहार झाला असला तरी त्यामध्ये कोणताही गैरप्रकार नसल्याचं विधान केलं. पण तरीही ईडीनं त्यांच्या भोवती असलेला ससेमिरा हा कायम ठेवला. हे तीनही नेते सध्या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांसाठी प्रचंड महत्वाचे. आगामी महानगरपालिका निवडणुका अजूनही पूर्णपणे स्थिर न झालेलं राज्य सरकार या पार्श्वभूमीवर या तिघांची भूमिका महत्वाची आणि त्यामुळे ईडीच्या रडारावर नेते येणार का आणि त्या माध्यमातून शिवसेना आणि राष्ट्रवादीवर दबाव येणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.